नमस्कार. दिवाळी फराळमध्ये आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आज हा चिवडा आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत आणि आपण हे आधी चाळणीने चाळून घेणार आहे. तर इथे मी स्टीलच्या जाड छिद्रांची चाळणी वापरत आहे. तर या चाळणीने आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. पोहे चाळल्यामुळे त्यातील पोह्यांमध्ये जी झालेली पोह्यांची पावडर असते ती निघून जाते. त्याचबरोबर पोहे चाळून झाल्यानंतर आपल्याला हे अर्धा ते 1 तासासाठी उन्हामध्ये ठेवायचे आहेत. उन्हामध्ये पोहे ठेवल्यामुळे त्यांना छान कुरकुरीतपणा येतो आणि त्यातील वातुळपणा निघून जातो. त्यानंतर चिवडा बनवण्यासाठी आपण एक पदार्थ तळून घेणार आहे. तर सर्वात आधी आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती आतपर्यंत खरपूस होतील इतपत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाण्यांचा अगदी हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि आतपर्यंत खरपूस असे तळले गेलेले आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले अर्धी वाटी आणि हे काप आपल्याला आतपर्यंत खरपूस होईल इतपत तळून घ्यायचे आहेत. या सर्व पदार्थांमधलं मॉइश्चर जाईपर्यंत हे पदार्थ आपल्याला एक करून तळून घ्यायचे आहेत. तर या पदार्थांमध्ये जर मॉइश्चर राहिलेलं असेल आणि हे पदार्थ आपण चिवड्यामध्ये जेव्हा घालतो, तेव्हा त्यातील मॉइश्चरमुळे चिवडा वातूळ होतो आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाही. म्हणून आपल्याला स्लो ते मीडियम गॅसवरतीच हे पदार्थ आतपर्यंत खरपूस होईल इतपत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. इतपत आपण खोबरं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर कढीपत्त्याची पानं सुद्धा आपल्याला अगदी स्लो गॅसवरती तळून घ्यायची आहेत. म्हणजे त्यातील मॉइश्चर निघून जातं आणि ते कुरकुरीत होतात. कढीपत्ता तळून झाल्यानंतर इथे मी एक लसणाचा कांदा सालासकट ठेचून घेतलेला आहे आणि हा सालासकट ठेचलेला लसूण आपण लालकट रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी हलका सोनेरी रंग आलेला आहे. इतपत आपल्याला ह्या लसूण तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी मकीचे पोहे घालणार आहे आणि हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मकीचे पोहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. प्रत्येक पदार्थ तळण्यासाठी वेगवेगळा टाइम लागत असतो म्हणून आपण एक करूनच हे पदार्थ तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण मसाले तळण्यासाठी थोडंसं तेल घालणार आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरतीच आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे गरम तेलामध्ये. त्याचबरोबर लाल मिरची पावडर आपल्याला 1.5 चमचा घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे गरम तेलामध्येच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला गॅस सुरू ठेवायचा नाही, नाहीतर हे मसाले आपले करपू शकतात. त्यानंतर आपण अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. मसाले 1 ते 2 मिनिटासाठी गरम तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे एक पदार्थ तळून घेतलेला होता तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. पोह्यांवरती न टाकता आपण डायरेक्ट मसाल्यांमध्ये घालणार आहे म्हणजे या पदार्थांना सुद्धा छान चव येते.
त्यानंतर या मसाल्यांमध्ये आपण पोहे घालणार आहे. तर या टायमाला आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हा चिवडा परतून घ्यायचा आहे. सर्व दूर पोह्यांना मसाला लागेल इतपत आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला सुद्धा घालू शकता. या पद्धतीने दोघं हातात चमचे घेऊन आपल्याला चमच्याने चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे तळून घेतलेले मकीचे पोहे आहेत ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. मकीचे पोहे जर जास्त मोठे असतील तर या पद्धतीने तुम्ही चुरून सुद्धा घालू शकता. इथे आपण सर्व चिवडा मिक्स करून घेतलेला आहे आणि चिवडा मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरतीच आपल्याला यावरती भाजलेल्या धणे आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू फूल आणि साखर हे दोघं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याची पावडर आपण 2 चमचे घातलेली आहे. हे आपल्याला अगदी शेवटी गॅस बंद केल्यानंतरच घालायचे आहेत आणि हे सर्व सुद्धा एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिड आणि साखर घातल्यामुळे चिवड्याला आंबट गोड अशी चव येते. इथे गॅस बंद करून टाकलेला आहे. त्याबरोबर या गरम कढईमध्ये चिवडा ठेवायचा आहे गॅसवरती आणि अर्ध्या तासासाठी आपण चिवडा झाकून ठेवलेला होता. तुम्ही इथे बघू शकता अर्ध्या तासानंतर आपण गरम कढईमध्ये चिवडा झाकून ठेवलेला होता. त्यामुळे अगदी कुरकुरीतपणा या चिवड्याला आलेला आहे. तर या पद्धतीने चिवडा बनवला तर अगदी छान शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.